नमस्कार, मी कल्पना रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मिक्स डाळीपासूनचे डाळ वडे बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया आपण. आज आपण डाळ वडा करणार आहोत. तर डाळ वड्याच्या रेसिपीसाठीचं साहित्य आहे. डाळ वडा हा साऊथमध्ये फेमस आहे. आपण करणार कारण का सगळीकडेच आवडतोय तो. पहिली गोष्ट की ते डाळी घेतलेल्या आहेत मी 3 प्रकारच्या. चण्याची डाळ घेतली आहे, मुगाची डाळ घेतली आहे आणि उडदाची डाळ 4 तास भिजवून पाणी निथळून घेतलेले आहेत. त्याचं प्रमाण आहे ह्या वाटीचं आहे. ह्या वाटीने मुगाची डाळ घेतलेली आहे आणि उडदाची डाळ घेतलेली आहे आणि फुल वाटी त्याच्यापेक्षा थोडी जास्त चण्याची डाळ घेतलेली आहे मी. तर त्याच्यासाठी हे कोटिंगसाठी आपल्याला हे लागणार आहे तांदळाचं पीठ, मीठ आपल्याला चवीनुसार लागणार आहे आणि ह्याच्याबरोबर खाण्यासाठी पुदिन्याची चटणी करणार आहे मी. पुदिना लागणार आहे, जिरा पावडर रोस्ट केलेली आहे माझी, चाट मसाला आहे, मिरच्या, आलं आणि थोडंसं मीठ. त्याच्यानंतर वड्यासाठी साहित्य 2 कांदे मिडियम आकाराचे चिरून घेतलेले आहेत, बारीक चिरलेत ते. 4-5 पाकळ्या लसणाच्या घेतल्या आहेत. कढीपत्ता 7-8 पानं घेतली, ती चिरून घेतलेली आहे बारीक. आलं घेतलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर, थोडासा पुदिना घेतला आहे, बारीक चिरलेल्या मिरच्या घेतल्या आहेत आणि थोड्या लांब मिरच्या घेतलेल्या आहेत आणि एक जिरा घेतलेला आहे. तर सर्वात पहिले आपल्याला ह्या डाळी मिक्सरला वाटून घ्यायच्या आहेत. दाखवते. डाळ वाटून झाली आहे म्हणजे बारीक नाही वाटायची, रवाळ वाटायची. थोडीशी डाळ ना दिसली पाहिजे. डाळ वड्याला टेक्स्चर थोडं डाळीचं आलं पाहिजे ना, त्याच्यामुळे. त्या डाळी वड्यामध्ये आपल्याला हे घालायचं आहे. कांदा घालून घेऊ. आणि जिरं कच्चं घ्यायचं आहे, जरी असलं तरी. मिरची घेतली आहे कट करून, ती घालायची ह्याच्यामध्ये. आणि आता हे बाकीचं साहित्य आहे ते वाटून आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे. त्याला बाइंडिंग घ्यायला पूर्ण वाटून दाखवते. हे वाटलेली आहे, हे वाटलेलं ह्याच्यामध्ये घालायचं. ते पण जरासं बारीक नाही वाटायचं, थोडंसं जरासं जाडच वाटायचं. ते ह्याच्यात घालून घेऊ आपण. तर बाकीचं साहित्य दाखवते. पण याच्यात जरासा कलर वगैरे येण्यासाठी थोडी हळद घालायची आपल्याला. थोडी घाला. थोडं तिखट घालायचं आहे, लाल. आपल्या चवीनुसार मीठ, हे 1-1.5 चमचा मीठ आहे, ते घालून घेते. असं लागेल तसं घ्यायचंय. आणि कोटिंगसाठी बाइंडिंग येण्यासाठी आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं आहे. वडा चांगला कुरकुरीत वगैरे पण होणार आहे आपला त्याच्यामुळे. आणि असं पूर्ण सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. थोडीशी टेस्ट बघते मीठ बरोबर आहे का, नाही तर टाकू आपण अजून थोडं. ते लागणारच आहे सगळं. 1.5 चमचा टाकलं पूर्ण अख्खा मीठ. नंतर तळल्याच्या वरती थोडं कमी होतं मीठ त्याच्यामुळे. हे 5 मिनिटं ठेवू बाजूला. हे ठेवते बाजूला आणि चटणीचं वाटून घेऊ आपण. पुदिन्याची चटणी आपली वाटून झाली आहे. त्यात थोडंसं दही मिक्स केलेलं आहे कारण का आंबट गोड छान चटणी झालेली आहे एकदम. ती फ्रीजमध्ये ठेवते थंड करायला, म्हणजे वड्यांसोबत थंड एकदम छान लागेल चटणी. पण आता वडे करून घेऊ. पाणी ना हाताला लावून घ्यायचं आणि वडा हातावर थापायचा, म्हणजे तो चिटकणार नाही टाकताना आपल्याला. बघा
अलगद सोडायचं, अलगद सोडायचं, अलगद सोडायचं, अलगद सोडायचं, अलगद सोडायचं. थोड्या वेळ होऊन द्यायचा, नंतर टर्न करायचं. जरा पेस्ट थांबला की इकडे सोनेरी होईपर्यंतच आपल्याला तळायचे. खूप लाल लाल करायचे नाही किंवा काळी नाही करायचे. टेस्ट तशी चांगली लागते. एवढे सोनेरी करायचे. काढून घेते. अगदी छान झाले. थोडंसं कडक लागत आहे. त्याचं टेक्स्चर छान आलेलं आहे. पाण्याची काढून घेऊ आपण. ती डिश तयार आहे. एकदम छान झालेले आहेत वडे वगैरे. टेक्स्चर पण छान आलेलं आहे. मी तोडून दाखवते. हे बघा इतकं छान सुंदर आलेलं आहे. आतमध्ये सॉफ्ट, वरतून कडक. तुम्ही ही डिश नक्की करून पहा. खूप सुंदर आहे ही डिश. व्हिडिओ पाहिल्याबद्दल थँक्यू.